विडा विडा पान, त्याची ही तयारी चुना आहे, काथ आहे, थंडाई आहे, त्याच्यानंतर चमन बहार ज्याला म्हणतात, त्यानंतर वेलची पावडर आहे, काथ आहे, ही मिश्री म्हणजे खडी साखर आहे, ज्येष्ठमध, सोपेची पावडर, बारीक केलेली सुपारी आणि सोप, हे सगळे प्रकार आहेत. तसं हा जो पानाचा प्रकार आहे ना, हा पानाचा प्रकार म्हणजे जेवणानंतर पान जर सुंदर असेल तर जेवणाची लज्जत अजून वाढते. आणि त्रयोदशकारी विडा असा याचं नाव आहे. आणि पानाचे मग वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचा अभ्यास करायला गेला तर एक एपिसोड पूर्ण होणार नाही, तो सुद्धा अभ्यास आपण करू. पण सहजी उपलब्ध असलेलं कपुरी पान आणि त्या कपुरी पानापासून तयार केलेला तांबूल. तर आता हा तांबूल जो मी करतो आहे तो जवळपास हा तांबूल जो होईल, आज आम्ही 25 किलो तांबूल तयार करतो आहे. आणि 25 किलो यासाठी की एका मोठ्या कार्यक्रमामध्ये हा बनवायचा आहे. मी मुद्दाम हा एपिसोड यासाठी तयार करतो आहे की जे लोक प्रोफेशनली तांबूलचा व्यवसाय करू इच्छितात त्यांच्यासाठी मुद्दाम हा बनवतो आहे की कशा प्रकारे तांबूल तयार केला. खूप सोपा प्रकार आहे. बाहेर 150 रुपये किलोनी तांबूल मिळतो विकत घ्यायला गेलं तर, पण तोच जर घरी तुम्ही केला तर अर्ध्या किमतीत होतो. आणि तांबूल अशी गोष्ट आहे की सहजी मिळतही नाही, त्याच्यामुळे त्याला मार्केट आहे. तर माझी अशी विनंती आहे की जे लोक व्यवसायात करू इच्छितात याचा, त्यांनी हा एपिसोड नक्की बघा शेवटपर्यंत. आता कपुरी पानं जी आहेत ही आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहेत. अशा प्रकारे खूप बारीकही नको, खूप जाडही नको. आणि याच्यावर आपल्याला ही पानंसुद्धा घालायची आहेत. फक्त याचं काय करायचं, काळा भाग हा कापून टाकायचा आणि नंतर देठंसुद्धा यामध्ये घालायची आहेत आपल्याला, कारण देठाला एक वेगळा स्वाद असतो. आणि असं रोल करून बारीक बारीक छोटे पानं घातले की दिसायला खूप छान दिसतं. अशा प्रकारे ही कतरण टाकायची म्हणजे तांबूल दिसायला छान दिसतं. आता हे सगळं आपण मिक्स करू. चुना अशा पद्धतीने काढून त्याचं पाणी करून घेऊ आपण. तर आता हे जेव्हा आपण चुन्याचं पाणी तयार करून टाकतो तर एक तर चुना सगळीकडे व्यवस्थित लागतो आणि दुसरी गोष्ट तुमचा तांबूल जो आहे तो कोरडा होत नाही. तांबूल जर कोरडा झाला तर तो घशामध्ये अटकतो आणि मग मजा येत नाही. थोडा ओलसर पाहिजे. खरं पाहिलं तर हे तांबूल बनवण्याचं प्रशिक्षण मला माझ्या खूप लहानपणी म्हणजे दुसरी वगैरेमध्ये असताना किंवा त्याच्याही आधी झालं असेल. आमच्या आजोबांना पान खाण्याची खूप सवय होती आणि दात नव्हते आजोबांना, मग आम्ही त्यांना विडा कुटून द्यायचो. तो एक दुपारचा आमच्या कामातला भाग असे, आवडीचा भाग असे की ते तांबूल कुटून द्यायचं. मग कधी कधी आजोबा आम्हाला एवढंसं पान खायलासुद्धा देत असत. जुन्या आठवणी आहेत पण त्या लक्षात राहतात शेवटपर्यंत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं होतं की तुम्ही सोप घालता, सुपारी घालता आणि मग सोप सुपारी काय करतं की त्यातला पाण्याचा जो अंश असतो तो शोषून घेतो आणि पुन्हा तो तांबूल जो आहे तो कोरडा होतो. म्हणून एक 15-20 मिनटं आधी सोप आणि सुपारी जी आपण बारीक करून ठेवली तिला भिजवून ठेवायचं. काथ, चुना, बारीक केलेली सोप, ज्येष्ठमध, भिजवलेली जाड सोप, सुपारी, थंडाई, लवंगीची पावडर, विलायची पावडर, चमन बहार, हे सगळं आपण आता एकत्र करू. आणि यावरतून सगळ्यात शेवटी आपण खडी साखर टाकू म्हणजे ती विरघळणार नाही.
आणि पानाचं अजून सांगतो की आमच्या माहूरच्या देवीला बघा पानाचा नैवेद्य विड्याचा किंवा या तुमच्या तांबूलचा नैवेद्य लागतो आणि तो मग तिथे तुम्ही गेलात तर लाईनी त्याची दुकान आहेत आणि मग 25 पानाचा विडा किंवा 100 पानाचा 50 पानाचा असा एक फार मोठा छान प्रकार असतो तिथे आणि तिथला तांबूल खाणं म्हणजे देवीचा प्रसाद जो असतो तो खाणं म्हणजे देवीचा आशीर्वाद मिळण्यासारखं असतं। हे पान कपुरी पान आणि या पानाचा वेल साधारण असा असतो बघा। शक्यतो नेहमी पानाचा देठ काढतात पण देठ काढताना फक्त हा काळा भाग काढा आणि जास्तीत जास्त देठ राहू द्या। त्याच्यामध्ये असे काही कंटेंट्स असतात की जे आपल्या शरीराला आवश्यक असतात आणि त्याचा स्वादसुद्धा छान येतो। आणि नेहमी आपण पानाला चुना जेव्हा लावतो तर अशा पद्धतीने चुना किती लावावा त्यालासुद्धा काही मर्यादा आहेत। अगदी एवढा चुना पुरेल नाही तर पान जळेल आणि त्यानंतर काठ अशा प्रकारे काच चुना लावतात आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू टाकतात। आणि सामान्यपणे जेव्हा आपण आता जसं विष्णूजी की रसोईमध्ये पानदान ठेवतो तर काही लोक या भागाने पानाला चुना लावतात असा या भागाने म्हणजे शब्दातीत म्हटलं तर खऱ्या अर्थाने पानाला चुना लावण्यासारखं आहे। हे असं नसतं हे असं असतं। हा ओके हा नाही। आणि आता पान बांधतात कसं ते सुद्धा बघा। बारीक केलेली सुपारी बडीशेप ज्येष्ठ मध पावडर थोडीशी विलायची त्यानंतर ही मी थोडी थंडाई टाकतोय आणि नंतर पान अशा प्रकारे बांधून याला लवंग लावायची। एक पान लावतात ते असं लावतात की हे असं करून हे झाल्यानंतर ह्याला मोडतात मध्ये म्हणजे पानाचा आकार छोटा होतो आणि बाजूनही पान ते मिक्सअप होत नाही ह्याची घडी छोटी होते आणि नंतर याला लवंग लावायची। तर असा हा तांबूल तुम्ही नक्की बनवा आणि याचा व्यवसाय करा आणि चांगल्या प्रकारे हा तांबूल तयार करून लोकांपर्यंत पोहोचवा। तीन दिवस वगैरे शेल्फ लाईफ असतं फ्रीजमध्ये ठेवा आणि ताजा द्या। नमस्कार पाहता मास्टर।